नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. श्री क्षेत्र कृष्णापूरच्या पालखी दर्शनाक भक्तालो उत्स्फूर्त प्रतिसाद. कारवार जिल्ह्याच्या अस्नोटी कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूरची श्री विठ्ठल रुक्माईली पालखी दर वर्षाप्रमाणे शेकड्यांशी विठ्ठल भक्ताच्या उपस्थितीत दिंडी पथकाच्या तालार आणि विठ्ठल भक्ताच्या गजरात सगळं वाठार भक्तिमय जाऊन तल्लीन जाल्ले. विठ्ठल भक्त पालखी घेऊन गावागावात श्री विठ्ठल रुक्माईचे दर्शन दितेर कृष्णापूरच्यान काल 7 जुलैच्यान प्रस्थान जालात. ही दिंडी पथकाची वारी 7, 8 आणि 9 जुलैक अशी 3 दिवस गावागावात ठराविक जाग्यार दर्शन दिवचे असून भक्त या पालखीचे दर्शन घेऊक उत्सुक आसात. 7 जुलैक श्रीच्या निवासस्थानांतल्यान पालखी प्रस्थान जावन ग्रामदेव श्री रामनाथ देवस्थान, श्री हबस्थान देवस्थान, श्री गणपती रवळनाथ महामाया देवस्थान भगतवाडा आणि नंतर श्री मलोरामदाता देवस्थानात अशा मार्गान आरव, पंटलबाग, मुडगेरी पर्यंत वचून आज माजाळी गावात पुढलो मार्गक्रमण करत माजाळी कोठार श्री बेताळ देवस्थाना वाठारात दर्शन दिले. सतत पडच्या पावसाची पर्वा न करता या पालखेबरोबर श्री विठ्ठल भक्त भक्तिरसात तल्लीन जाऊन श्री विठ्ठल नामाच्या गजरात मार्गक्रमण करताले. बाल, तरुण, भगिनी, माता असे आपापल्या वयाचो विसर न करता सगळे श्री विठ्ठलाच्या चरणी भक्तीन लीन झाले दिसून येताले. पालखी दर्शन देऊन जसजसे पुढे मार्गक्रमण करताले तसतसो भक्ताल्या मनात दिंडी पथकाचो आवाज घुमतालो. अशा श्री विठ्ठलाच्या पालखीच्या दर्शनाचो सुवाळो फाल्या 9 जून पर्यंत असून पुढल्या दिसाच्या दर्शनाक भक्त उत्सुक असून आपापल्या ठराविक ठिकाणार तोंड बांधून सज्ज असतात. 10 जूनाक आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीच्या श्री क्षेत्र कृष्णापुरात श्रीच्या उत्सवाक भक्तान हजर राहून श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री विठ्ठल रुक्माई सेवा संस्थान कृष्णापूर कोळगे हेमी सार्वजनिकाक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिव गडार, शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. जनवसतीत अकस्मात काळिंग सर्पालय दर्शन. कारवार तालुक्याच्या गोटेगाळी व्याप्तीत वासू पेडणेकर हेमगेल्या घराबाजूच्या आवारात अकस्मात एक काळिंग सर्प दिशिल्ल्यान सगळे भयान कंगाल झाले. तेमी ही खबर संबंधित रान खात्याच्या अधिकाऱ्या दिली. रान खात्याच्या अधिकाऱ्यान येऊन हरसाहस करून त्या काळिंग सर्पाक सुरक्षित धरले. हो काळिंग सर्प सुमार 12 फूट लांबीचो आशिल्लो. आहार सोदते रानांतल्यान या जनवसती प्रदेशात येईल उरतलो असो रान खात्यान अंदाज व्यक्त केलो. काळिंग सर्पाक तेमी सुरक्षित धरून रानासूर साठीर घेऊन गेले. अखेर घरच्यान सुटकेचो श्वास सोडलो. आणि चालला झाला मग सर किती रे रबला टायर तशी केला सरकी पडताली नाला अंगार येता आयडिया खबर आहे. टायर आवाज मारत येतो पंक्चर टायर वीस लागते का गेली भीतर झाली पॅकअप. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.